काय करते? आज मी डिंकाचं लाडू बनवते तर त्यासाठी लागणारे साहित्य: खारीक, गूळ, काजू, खसखस, तूप, बडीशोप, बदाम, डिंक आणि खोबरं. थोडंसं तूप टाकायचं असं. डिंक काजू तुपात चांगला तळून घ्यायचा. डिंक चांगला फुलला आहे, आता आपण काढून घेऊ. माठव छोटे तुला टाकायचा मोठा टाकायचा छोटा. खोबरं गरम करून घेऊ. डिंक घालायचं असतं मग त्याला डिंक लावून म्हणतात बरं का. माधवला आमच्या थंडवर पळून खोबरं भाजून झालेलं आहे. थंड झाल्यावर मिक्सरमधून काढा. असा डिंक वाटून घ्यायचा. थोडी जास्त नसे करायची. बडीशेप आणि खसखस त्यामध्ये थोडी साखर घालायची म्हणजे त्याची चांगली पावडर होती. पावडर झाली म्हणजे चांगला खमंग वास येतो याचा. त्याच्यामध्ये 2 चमचे साजूक तूप टाकलेले आणि ते गरम झाले. आता याच्यामध्ये गूळ घालून चांगलं ह्याच्यात मिक्स करून परत ठेवायचं नाही. चांगलं घालून चांगलं घ्यायचं असं. चांगलं एकजीव करायचा आणि लाडू बांधून द्यायचे. छोटे छोटे बांधायचे बघू माझं. किती जात आहे ना? छोटे तोच म्हणतो ना, छोटे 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 किती जात आहे ना? ते छोटं झालं तुझं सांग ना मग.